नमस्कार मित्रांनो, पुस्तकांची रॉन्देवूच्या अजून एका एपिसोडमध्ये तुमचं स्वागत. गेल्या 3 एपिसोडला तुम्ही जो भरघोस प्रतिसाद दिलाय, भरघोस नाही पण हुरूप वाढवणारा नक्की. हुरूप वाढवणारा जो प्रतिसाद दिलाय त्यामुळे खरंच आम्हाला एनकरेजमेंट मिळाली आहे. या एपिसोडमध्ये आम्ही व्यक्तिचित्र हा लेखन प्रकार घेऊन आलोय आणि त्याच्यामध्ये आपल्या सगळ्यांचे लाडके लेखक पु ल देशपांडे यांचं गुणगायीन आवडी हे अतिशय सुंदर व्यक्तिचित्राचं जे पुस्तक आहे त्याबद्दल आम्ही बोलणार आहोत. अभिजित, गुणगायीन आवडीबद्दल आपण इतक्या वेळेला बोललो, प्रेक्षकांसाठी थोडं कॉन्टेक्स्ट सेटिंग म्हणून थोडक्यात पुस्तकाबद्दल सांग. नाही, नक्कीच. हे पुस्तक खरंच मुळात हे पुस्तक व्यक्तिचित्रण आहे. पण एक पुलंचा वावरच इतक्या सगळीकडे सगळ्या क्षेत्रात होता आणि व्यक्तिमत्व इतकं बहुरंगी होतं की वेगवेगळ्या क्षेत्रातले त्यांच्या संपर्कात आलेले आणि काही तर त्यांच्या आयुष्यात आलेल्या लोकांविषयी त्यांनी अतिशय सविस्तर असं व्यक्तिचित्रण केलेलं आहे. आणि मग त्या लोकांचं त्यांना जे काही मोठेपणा जाणवला तो या लेखांमधनं येतो, किंवा एखादी आठवण असेल ती या लेखामधनं येते, किंवा एखादा तो काळ त्या काळात पुन्हा उभा कसा करता तसा पुलं काही ठिकाणी उभा करतात. सो असं हे सगळं व्यक्तिचित्रण आहे. आणि हे तर झालंच, पण या मधल्या व्यक्तिमत्वांची जी रेंज आहे ना ती फार अचंबित करणारी आहे. म्हणजे एकीकडे डॉक्टर राम मनोहर लोहियांसारखे समाजवादी, ते दुसरीकडे लता मंगेशकर, वसंतराव देशपांडे यांच्यासारखे गायन क्षेत्रातले दिग्गज, अशा सर्व व्यक्तिमत्वांवर अतिशय तपशीलवार व्यक्तिचित्रण पुलंनी केलेलं आहे. सेनापती बापटांवर आहे, राम गणेश गडकर यांवर आहे, तो तर एक फार सुंदर आहे. अभिजित, त्याच्यातले सगळेच लेख फार उत्तम आहेत. पण मला जो आवडतो लेख तो बाबा बोरकरांवरचा लेख आहे, आनंद यात्री बाकी बाप. एक्झॅक्टली. आणि त्याच्यामध्ये त्यांनी इतकं छान वर्णन केलंय की 25शीतले बोरकर पुलंच्या घरी म्हणजे त्यांच्या आजोळी पार्ल्याला आले आणि आल्यावर त्यांनी काव्यगायन सुरू केलं आणि अनेक कविता ऐकवल्या आणि सगळे त्यांच्या घरचे एकदम भारावून गेले होते, विशेषतः त्यांचे आजोबा. चपल तुझे चरण जरा या घरी स्थिरावे, आणि मग ती बाकीची कविता त्यांनी म्हटली. सो ती जी त्यांची पहिली भेट पुलंच्या बालपणामध्ये झाली त्याच्याबद्दल त्यांनी इतकं छान लिहिलंय की त्या संध्याकाळी माझ्या आजोळी बोरकर एखाद्या दीपकळीसारखे आले आणि आमची ओसरी कायमची फुलवून गेले, म्हणजे अशा ह्याच्यामध्ये लिहिलंय. सो खूप छान त्या लेखामध्ये त्यांनी अशी असंख्य वाक्य प्रत्येक लेखात आहेतच की जी कायमची मनावर ठसतात. आणि बोरकरांचं तू कवितांबद्दल म्हणलास तसंच बाकीचं पण आयुष्य म्हणजे गोवा मुक्ती संग्राम वगैरे या गोष्टी पण बोरकरांच्या लेखात अतिशय छान आलेल्या आहेत. आणि गोव्याबद्दलचं प्रेम तर आहेच, म्हणजे इव्हन कवितांमध्येही ते दिसतं की माझ्या गोव्याच्या भूमीत ही जी त्यांची कविता आहे. आणि पूर्वी दूरदर्शनच्या सुरुवातीच्या दिवसात मुलांनी त्यांची मुलाखत घेतली होती, म्हणजे ती पण युट्यूबवर आहे. इनफॅक्ट तुला आठवत असेल की एक पुलंचा आणि सुनीताबाईंचा कार्यक्रम होता बोरकरांच्या कवितांवर, आनंद यात्रा एका कवितेची म्हणून, तो पण आपण ऐकलाय, म्हणजे त्याचं जेव्हा त्यांनी CD आणली होती तेव्हा. तर आता या पुस्तकातलं एक म्हणजे दुसरं वैशिष्ट्य जे आपण सुरुवातीला म्हणलं की पुढं त्या काळात घेऊन जातात. आता मी भास्कर बुवा बखल्यांवरच्या लेखाची एक सुरुवात वाचतो सांगण्यापेक्षा, कारण ती जास्त परिणामकारक होईल असं मला वाटतं. सुंदर. काही कारणाने माझ्यावर देव प्रसन्न झाला आणि म्हणाला, गेल्या 100 वर्षातल्या तू न पाहिलेल्या 3 व्यक्तींचं दर्शन तुला पुन्हा घडवतो. तस्मात वत्सा, सांग तुला कोणाला भेटावंसं वाटेल. असं काल्पनिक हे त्यांनी केलेलं आहे. क्षणाचाही विलंब न लावता मी सांगेन, भगवान शांतारामाच्या चाळीत भाषण करीत असलेले लोकमान्य टिळक, कुठल्याही बैठकीत गात असलेले भास्करबुवा बखले आणि हॅमलेटच्या भूमिकेतले गणपतराव जोशी यांचं दर्शन मला जरूर घडवा. सुरेख, अप्रतिम. म्हणजे हा सगळा काळच ते ऍक्च्युअली एका झटक्यात उभा करतात समोर. अजून माझा वैयक्तिक आवडता यातला लेख जर घ्यायचा झाला तर मग वसंतराव देशपांडेंवरचा लेख मला यातला भयंकर आवडतो. त्याचं शीर्षकही फार इंटरेस्टिंग, वसंत खा देशपांडे अशा शीर्षकाचा तो. फॉर ऑब्व्हियस रिझन्स की एकतर ते त्यांचे अतिशय जवळचे मित्र होते आणि छोट्या छोट्या वाक्यातनं ही मैत्री कशी दिसून येते की पुलंनी एका ठिकाणी म्हणलंय की सगळ्याच मित्रांच्या पहिल्या ओळखी आणि भेटी आता मला आठवत नाही, पण भानुविलास थिएटरात झालेली गदी माडगुळकरांची भेट आणि एका गायन क्लासात झालेली वसंतराव देशपांडेंची भेट ही मी कधीच विसरू शकत नाही. अशा अर्थाचं ते घेतलेलं आहे.
आणि अभिजित, वसंतरावांवरच्या लेखाचं दुसरं वैशिष्ट्य की बाकीची जी व्यक्तिचित्र आहेत ती एक मोठ्या व्यक्ती म्हणून त्यांच्याबद्दल लिहिलं असेल, पण वसंतराव हे अतिशय जवळचे मित्र, म्हणजे हो, हो. पर्सनली अतिशय त्यांना त्यांच्याबद्दल जिव्हाळा, आणि तितकेच मोठे गायक. नाही. आणि त्या दोघांना एकत्र करून त्या लेखामध्ये खूप सुंदर त्यांनी आणि आठवणी सांगितल्या. सुरुवातीला वसंतरावांना एवढी लोकप्रियता म्हणा किंवा एक काय म्हणतो आपण एक्नॉलेजमेंट ज्याला म्हणतो तशी मिळाली नाही, याची खंत कायम या त्यांच्या या लेखात सुरुवातीला येत राहते. आणि मग एका ठिकाणी ते असं म्हणतात की वसंताची योग्यता सगळ्यांना कळायला दाभेकरांची कट्यार लोकांच्या काळात घुसावी लागली. वा. आणि अभिजित, पुलंची अजून 2 व्यक्तिचित्रांची पुस्तकं आहेत, मैत्र आणि आपुलकी, आणि गणगोत म्हणून पण आहे, आणि गणगोत. सो त्या 2 पुस्तकांमध्ये वसंतरावांवरती पण लेख आहेत. त्याच्यामध्ये एक लेख आहे अब्द अब्द मनी आले, अप्रतिम लेख आहे, आणि तो बहुतेक वसंतराव गेल्यावर लिहिलेला आठवणींचा लेख आहे. हो, नुकतेच गेल्यावरचा त्यांच्या आठवणींचा लेख आहे, आणि त्याचा शेवट जो आहे तो अतिशय हेलावून टाकणार, तो टचिंग आहे खरं ऍक्च्युअली. मगाशी तू म्हटलास की या पुस्तकातली काही काही वाक्य अशी आहेत की ती कायम लक्षात राहतात आणि ती वाचूनच दाखवावीत. तसं सेनापती बापटांवर जो लेख आहे, एका जुन्या सैन्याचा सेनापती, त्याच्यातलं एक वाक्य मी वाचून दाखवतो, म्हणजे ते अतिशय लक्षात राहतं वाक्य. जरूर. तर सेनापती बापट गेल्यानंतर पुलंनी असं लिहिलंय की तात्यांना नुसते सेनापती बापट अशा त्रयस्थपणाने उल्लेखावे इतके ते मला परके नव्हते, पण तात्या म्हणून हक्काने जवळ जावे असा त्यांच्या कार्यातल्या नात्याने जवळ जाण्या इतका मी अधिकारी मिळवलेला नाही. फक्त कधीतरी वैतागाच्या भरात जिथे डोकं ठेवावं अशी 2 पावलं देखील नमस्काराला उरली नाहीत असे उद्गार काढताना अपवाद म्हणून तात्यांची 2 पावले डोळ्यांपुढे यायची, तीही आता गेली. सुरेख, अप्रतिम. तर अशी खूप जागोजागी अशी वाक्य आणि काळाचा संदर्भ येतो. आणि अजून एक आवडता लेख छोटासा उल्लेख करतो, माझे दत्तक आजोबा म्हणून शिल्पकार फडक्यांवर लेख आहे, अप्रतिम लेख आहे, सुंदर, खरंच सुंदर लेख आहे. आणि आजच्या काळामध्ये सुद्धा तो कुठेही असा शिळा होत नाही, तो कायम वाचताना फ्रेशच वाटतं. लताजींबद्दल एक लेख आहे त्याच्यामध्ये, त्याच्यावर तू खूप वेळ बोलत होतास, त्याच्याबद्दल सांग, कारण मला माहितीये तो तुला खूप आवडतो. तो फारच छान लेख आहे, आणि मुली औक्षवंत हो अशा शीर्षकाचा तो लेख आहे. आणि अभिजित, तू त्या लेखाबद्दल सांगायच्या आधी प्रत्येक लेखाची टायटल्स जी आहेत ती सुद्धा लक्षात राहण्यासारखी टायटल्स आहेत, प्रश्नच नाही. आणि व्यक्तिमत्व आणि त्याचे जे शीर्षक हे पण इतकं छान चपकल ते जोडलेलं आहे ना की हे पुस्तक फारच सुंदर आहे. सो लता दिदींच्या लेखाबद्दल म्हणायचं झालं तर त्याच्यात पण त्यांनी त्यांचे गायनाचे पैलू वगैरे ते सगळं आलेलंच आहे. पण एक छोटंसं ऑब्झर्वेशन असं आहे की संगीतातले गूढाचार्य सिनेसंगीताला नाके मुरडतात, हे त्यांनी त्याच्यात दाखवून दिलेलं आहे. आणि चित्रपट संगीत हे अभिजात संगीता इतकंच किंबहुना थोड्या जास्तच कसं महत्वाचं आहे आणि कसं गायला अवघड आहे हे त्यांनी या लेखात खूपच छान दिलं. आणि या लेखाचा शेवट तर म्हणजे कधीच न विसरता यावा असा आहे की केवळ वडिलकीच्या नात्यानेच मोठ्या असणाऱ्या माझ्याकडून तुला अनेक आशीर्वाद, अशा अर्थाचा तो शेवट त्यांनी केलाय. अशीच दाद मिळवत त्याचा शेवट आहे. तू याच्याबद्दल बोललास, राम गणेश गडकर यांच्या वरचा एक लेख आहे, त्याच्यातला एक छोटासा पॅरा वाचतो कारण अतिशय. आणि गडकरी गेले आणि आपण 9 महिन्यांनी जन्माला आलो असं पुलं अभिमानाने म्हणायचं हे त्या कार्यक्रमातही आठवण जे मी म्हणत होतो त्याच्याबद्दल. हे देवाघरचे लेणे या लेखातला एक छोटा परिच्छेद वाचतो. संवेदनांच्या असंख्य तारा ज्यांच्या मनात सतत झणकारत असतात त्यांना नेहमीच हा संभ्रम पडतो, कोहम, शेवटी आपण आहोत तरी कोण. सामान्य माणसे बिचारी एकतारेच्या तुणतुण्यासारखे जीवन जगत असतात, एकसुरी. त्यांना असले प्रश्न पडत नाहीत. जगापुढे सतारीवर एक गत वाजत असते, पण पडद्यांवर दाबल्या किंवा खेचल्या जाणाऱ्या ताऱ्यांखाली तर्फेच्या तारांचा एक कल्लोळ चाललेला असतो. 4 चौघांना दिसतात पडद्यावरच्या तारा, आणि ते चकमकीत पितळी पडदे. त्यांना पडद्यामागल्या त्या तारांची ती कंपनी दिसतही नाही की तो कल्लोळ ऐकूही येत नाही. मात्र त्या स्वरकल्लोळाचे सुख आणि दुःख त्या वादकालाही गोंधळात टाकीत असते. राम गणेश गडकरी ही अशीच एक झपाटलेली सतार होती. सुंदर, फारच सुंदर. काय लिहिलंय म्हणजे भाषेचं सौष्ठव ज्याला म्हणतो ना आपण, मराठी भाषेचं सौष्ठव हे वेळोवेळी या पुस्तकात दिसतं. खरे असे अनेक लोकांवर या पुस्तकात लेख आहेत.
बाबा आमट्यांवरचा लेख आहे किंवा मल्लिकार्जुन मनसुरांवरचा एक गाण्यात राहणारा माणूस अतिशय सुंदर लेख आहे. खरंय. पण तू एक पाहिलंस का अभिजित, म्हणजे अनालिसिस करणारे आपण खरं तर कोणीच नाही, पण एक ऑब्झर्वेशन म्हणून की या सगळ्या लेखांमध्ये या व्यक्तींबद्दल एक अनालिसिस किंवा समीक्षा करण्यापेक्षा आपल्याला जे आवडलं ते, म्हणजे त्यांना जे आवडलं ते एक भारावलेपण आहे की त्या व्यक्तींच्या गुणांनी भारावून जाऊन त्याचं कौतुक, अतिशय मनापासून कौतुक करण्याची एक जी वृत्ती असते माणसाची, ती प्रत्येक वेळी दिसून येते. त्यामुळे असं कधी कधी वाटू शकतं की फक्त गुणांबद्दलच याच्यामध्ये वर्णन केलेलं आहे. तर मला असं वाटतं की हे पुस्तक प्रत्येकाने जरूर संग्रही ठेवावं. पण त्याच्या आधी तुला एक अवघड प्रश्न विचारतो की हे जे सगळे लेख आहेत त्याच्यामधलं तुला एक लेख निवडायचा असेल तर सगळ्यात आवडता कुठला? याला धर्मसंकट असंच म्हणेल. नाही, पण तरी म्हणजे तरी मला खरं आवडतं माझे दत्तक, शिल्पकार फडक्यांवरचा. अतिशय सुंदर लेख. अच्छा. आणि हाच प्रश्न मी तुलाही विचारू शकतो. नाही, विचारलाच तू तो प्रश्न. मला असं वाटतं की मी बाबा बोरकरांच्या लेखाबद्दलच बोलेन, कारण तो एकतर मी खूप वेळा वाचलाय आणि बोरकरांच्या कविता सुद्धा खूप आवडीचा विषय आहे, त्यामुळे तो लेख मला खूप आवडतो. तर अभिजित, आपण जसं क्लिशे वापरतो की दिस इज नॉट द फर्स्ट अँड द लास्ट टाइम आपण या पुस्तकाबद्दल गप्पा मारतोय. इतकं छान पुस्तक आहे. अर्थातच. तर मित्रांनो, हे खरंच असं पुस्तक आहे की जे सगळ्यांनी, कुठल्याही वयोगटातल्या वाचकांनी वाचावं असं पुस्तक आहे. आणि वेगवेगळ्या मोठ्या व्यक्तींची इतकी छान माहिती या पुस्तकामध्ये आहे. तर अशी आशा करतो की हा एपिसोड तुम्हाला आवडला असेल. नेहमीप्रमाणे पुढच्या एपिसोडमध्ये एका नवीन पुस्तकाबद्दल गप्पा मारायला आम्ही येऊ, पुस्तकांची रॉन्देवूमध्ये. आमचा हा व्हिडिओ लाईक आणि शेअर जरूर करा आणि पुस्तकांची रॉन्देवूला सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.